माशेनी रे इतू धाटो केसा बायल पहिले पाडी ಈ ಸೋಗ್ಲಿ ಆಜ್ पैसा ఎక్కువ ಬಾರ ಅವಲಗಿದ್ರೆ ಬಿಡ್ಬೋಲೇನಿ ಪಾಡ್ ಬಿಡೋ ಸೊಕ್ಕ ಹೊಡಿತೋ ಏನಿಗೆಲ್ಲ ಅನಿಗೆ ಏನಿಗೆಲ್ಲ ರಾಣಿಯಗೆ ಕಿಮ್ಮತ್ತೆ ಕಿಮ್ಮತಿ ಬರವೋಣಿಯಗೆ ಕಮ್ಮತ್ತೆ ಕಮ್ಮತ್ತು ರಾಣಿಯಗೆ ಕಿಮ್ಮತ್ತೆ ಕಿಮ್ಮತ್ತು ಈ ಭೂಮಿಪುತ್ರ ಹುಂಚಾ ಸುಡೋ नहीं यार बोलो आज मैं 30 बोल रहा भगवान देता है तो छप्पड़ फाड़ के देता है बार बोलतो संदाळे आमगे दिला ये बन गेले आमगे मोठी आवई असं म्हणजे गोटला उठ ना पाड पडो बढ़िया आपने कैसा नहीं बोलिया पाड ऐसा गांव में यहां गांव जी हेलो होती तू कैसे आगे बढ़िया नो Who by walk about it all, I love you, I love you. आपल्याला मारा गबळ तू मोरा पण ते को जाता देखे गाव होतो आणि ते मुची काय जाता तू Who by बेगीन कर माका तुझी बायलू सारखी चाळो आणि येलो हागिದ್ರೆ आम का बुसकोन सोटाईना मजा मजा आगे पाशे राव याव जाणा तू माझ्या बसते पाहिलेचे काय बरी थंड की एक साफ काढी तुझे नाव सांग Who by गाई दिया गो तू टाइटू इथे पीड आला दी आई संपा पिढ्या पुढे मागे किती सगळ्यात बोलाय तुझ्या सोसायटी नाही का ते पुढे ते स्वतःचा ही स्वतःचा ती स्वतःचा पहिले सगळ्यात किती बोलाय रामाशे माशे कोण आले का नाव घ्या माशे या हाती Who by सगळ्या कोणा माशे रावणा जाऊ सांग बेगिने तो ऑपरेशन आधी सांग टेक मी युअर नेम Oh